नमस्कार, आप देख रहे हैं बीके टाइम्स न्यूज और मैं हूं आपके साथ छवि। दिनांक 30 अगस्त 2021 को ठाणे नगर निगम की सहायक आयुक्त श्रीमती कलिप्त पिंपले अपने कर्तव्यों का पालन करते हुए एक हमले का शिकार हो गईं, जिससे उनकी उंगलियां कट गईं और उनका सर गंभीर रूप से घायल हो गया। जब आपराधिक प्रवृत्ति वाले लोग ड्यूटी पर तैनात अधिकारियों पर हमला करते हैं तो ऐसे कायरतापूर्ण हमले न केवल हमला करने वाले अधिकारी का बल्कि पूरे प्रशासन का भी मनोबल गिराते हैं, जिसको देख भुसावल शहर में भुसावल नगर पालिका कर्मचारियों द्वारा विरोध प्रदर्शन किया गया। अंत अधिकारी को निवेदन देकर मांग की गई कि इस घटना में जो आरोपी हैं उनके खिलाफ कड़ी कार्रवाई की जाए। विरोध प्रदर्शन करते हुए मुख्य अधिकारी, नगर परिषद के अधिकारी और कर्मचारी मौजूद थे। ठाणे महानगर पालिका सहायक आयुक्त श्रीमती कल्पिता पिंपळे यांच्यावर काल जो हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून आज आपण इथे माननीय उपविभागीय अधिकारी भुसावळ यांना निवेदन द्यायला आलेलो आहोत। या अशा प्रकारचे अमानुष्य हल्ले होत राहतात, ते कुठेतरी थांबले पाहिजे आणि हल्लेखोरांना कडक शिक्षा ही झालीच पाहिजे। अशा भ्याड हल्ल्यांमुळे सर्वसामान्य नागरिक त्याचप्रमाणे प्रशासन अधिकारी यांचे मनोधैर्य खचते व त्यामुळे ते पुन्हा प्रामाणिकपणे काम करतील नाही करतील याविषयी आशंका निर्माण झाले। तरी या हल्ल्याचा आपण सर्व भुसावळ नगर परिषद अधिकारी कर्मचारी संघटना यांच्यातर्फे जाहीर निषेध करीत आहोत व अशा हल्लेखोरांना शिक्षा ही झालीच पाहिजे, कडक शासन झालंच पाहिजे। या अत्यंत निंदनीय घटनेचा आज भुसावळ नगरपालिका कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला आहे। आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन राज्याच्या मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे। त्या निवेदनात आमची एकच मागणी आहे की अशा राजकीय गुंड्यांना कडक शासन व्हावा आणि भविष्यात अशी कोणतीही घटना होऊ नये, नाही तर ना इलाजात कर्मचारी संघटना रस्त्यावर उतरेल आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल। आज भुसावळ नगरपालिकेने कळकळीत बंद पाळलेला आहे। जर शासनाने आमच्या मागण्याची दखल न घेतली तर उद्यापासून आम्ही संपूर्ण अत्यावश्यक सेवासह बेमुदत काम बंद करू।